दम है तो छाती पे मार, छाती पे मार। नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं गावरान लाईफ या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चाललो आहेत निलेश दादा यांच्या शेतावरती आणि तर त्यांची आज थोडीशी शेती आहे ती लावायची बाकी आहे. ते लावल्यानंतर आपण इथे जाणार आहेत ना पोहायला जाणार. पोहायची मजा, भात लावणी आणि पोहण्याची मजा हे दाखवणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तर कंटिन्यू आमच्या सोबत राहा, जेणेकरून जर तुम्हाला पण मजा येईल आणि एन्जॉय कराल. तर आता आपण आपल्या मंदिरात आलो आहे आणि डिस्कशन चालू आहे. मावशी आमची, तुम्ही याची गौरीची अंताची व्हिडिओ जी आहे त्यामध्ये बघितले असेल. आणि काय करायचं, लावायला जायचं का नाही? जायचं ना. काय आता आव्हान खणून ठेवलं. बिल्लू पहलवान, बिल्लू इकडे बघता, इकडे शेती लावून झालेली आहे बरीचशी. आणि आता आपण बांबून बोलत चाललो. त्याचं डिस्कशन चाललं आहे. आम्ही आता मॅच पहिल्या राऊंडचा हारलो, तर डिस्कशन चालू आहे त्यांचं, कुणी घालवली कुणी नाही. मॅचची व्हिडिओ बघितली नसेल तर ते डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, ती बघा. नाही तर इथं वरती आय बटनवर क्लिक करा, तिथे तुम्हाला भेटून जाईल. हे बघा, अशी बैल वगैरे नको जाण्यासाठी आतमध्ये असे बेचकी बोलतात, बेचकी बांधतात, कारण इथून बैल नाही जात, मग वय करतात ते कंपाऊंड. तर मित्रांनो, आपण फायनली आता पोचलेलो आहेत शेतावर. हे बघा, आता थंड पिऊ मस्त आणि मग दाढ वगैरे खाण्याला घेतील आणि मग हे पूर्ण लावून घ्यायचे. निलेश दादा, कुठला भात आहे आपला? आणि इकडचा दोन्ही शुभांगी. ओके, शुभांगीचा भात लावलाय. दाढ ह्याला आमच्याकडे दाढ बोलतात. आधी दाढ खाण्याची आणि मग लावून टाकायची. या मित्रांनो, तुम्ही पण थम्सअप प्यायला आणि असं काहीतरी चटरपटर आणलंय आणि हे सगळे खात आहेत आणि लगेच सुरुवात करायची ना. हा, अच्छा, पुस्कीला उरकून टाकू. कुठली लँग्वेज होती मित्रांनो? आपल्यासोबत सागर आहे. आता सागर, थोडीशी माहिती सांग बघू आपल्याला. या कसं माहितीये का, उसनी टाकलेली डाळ आहे ना, त्याला तुटता. उसनी म्हणजे उसनीमध्ये पाणी भरपूर झाला ना त्याला. अच्छा, हा. पहिली डाळ गेली, दुसरी डाळ टाकली, ती झाली जास्त. हा, ती आता आपल्याला उपटून टाकायला लागेल बांधावर. ओके. आणि बाकीची ही ती आपल्याला मागे ती लावायची ना. मित्रांनो, हे बघा, लावणीच्या टायमाला अशीच मजा असते. तर मित्रांनो, चला इथं आपण उपटून घेऊ आणि नंतर मग इकडं दाढ खणून मग ती लावून घ्यायची. आणि मग आपल्याला दाढ खणताना सांगा का. आणि निलेश दादा पण इकडं आपला दाढ खणतोय. निलेश दादा, तू मला सांग, खरंच तू भात लावणी करतोस? कामाला कुठे येतो? कामाला मी भूर. तो जास्त म्हणजे घरी नसतो जास्त करून, त्याच्यामुळे तो लावायला नाही. तू पवाल नाही काय ना? अरे इकडे जायला घेतलाय. तुझ्या तो पण मूठ कुठे आहे बघ, पलीकड. इकडून मूठ फेकतात त्यांच्या अंगावर. माझी अंग पाडलं ना परत.
जाते जातो जातो रांदे. हीच खरी गावाकडची मजा आहे आपली. हा, ते. जातो जाऊ दे. फेक फेक. ही मजा पैशाने विकत घेता येणार नाही. सोबत सागर आहे. सागर हे आपल्याला काय बोलतात ते सांग आणि कशी खणतात ते पण सांग. तो आपण टाकला उठून ना, हा हे आपल्याला लावायचे. तुझ्या कसं करायचं माहितीये का? जास्त नाही करायचा. एक एक दोन दोन काडे घ्यायच्या अशा, हा. म्हणजे तुटायला नाही पाहिजे. एक एक दोन दोन का तुटायला नको म्हणून. हा, तो म्हणून असे दोन दोन घ्यायच्या काड्या असा दोन्ही हातात हो असे घ्यायचे. मोठ होते पहिला पाणी दाखवतो तुम्हाला. 2 मिनिटं थांब. बघा इकडं बघा आधी. इकडं पण दीपक आहे एक झाला आणि तिकडं पण दीपक आहे. हा हे मोठ झाली. असं गव्हाचा तो माती सर झाला गव्हाचा पूर्ण. काढे साईडला लेवल करायचं असे बघा. असा म्हणायचा अशी फिरवायची आणि अशी 2 वेळा फिरवायची आणि असा खोसाचा आणि वरचा झाला मूठ. अशी पॅकाची. अशी जागी मस्ती चालू आहे आमच्या आता मित्रांनो. आता बघूया सगळे दाढ खणतील आणि लावतील पाटापट. आता ते तिथपर्यंत तर आले, हे काय लगेच होईल. आता बांधला का निशाणा घराचा. काय बघ इकडे वॉर चालू आहे वॉर. हे 3 जण, ते किती जण आहेत? 6 जण. अरे बसून करताय शबाश. टेबल वापरतात पण इकडे जरा बसून करते. त्या आम्हाला पोहायला पण जायचं ना म्हणून. दे मूठ वार चालू आहे इथं. इकडून तिकडे मूठ येत आहेत. काहीतरी करावं लागेल म्हणून आम्ही हे मूठ खणून त्यांच्यावर आपटतो. प्रवीण दीपक प्रवीण. तलवार पे थोड़ा वार चुक गया इसलिए खामोश है. आपल्या माझ्या नक्की तुम्हाला लाज तर तुझ्या लावून बघ माझ्या. आता हे थोडंसंच भाग राहिला म्हणून आमची अशीच मजा मस्ती चालू आहे. तर हे पूर्ण झालं की आपण लगेच पोहायला जाऊ. कोण त्याला एकदम है तो छाती पे मार, छाती पे मार. अरे क्या बच्चा है. अरे दवली नी. ये दवली ठीक आहे. तुमचं पण चॅनल आहे ना? हा चॅनलचं नाव सांग. आदिवासी पोरं म्हणून एक यूट्यूब चॅनल आहे. तेव्हा इथं मी लिंक देतो आणि इथे नाव पण देतो त्यांना जाऊन फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. आपलीच पोरं आहेत, मस्त कॉन्टेंट बनवतात, फनी एकदम. इंस्टाची ID पण टाकतो, तर नक्की त्यांना सपोर्ट करा. खूप चांगले व्हिडिओज बनवतात ते. उभा राहा. स्टाईल आहे आमची. मजा नाही माझं परत
तर तुम्ही बघताय मित्रांनो, हे बघा बहुतेक तर झालेलं आहे. तिथे होता, तिथून पूर्ण करत आले. दाढ पण खणून झाली, सगळे आव्हान वगैरे म्हणजे बोलतात ते खणून झाले. आणि आता शेवटचे काय 3-4 मूठ राहिलेत, ते लावतायत. बाकीच्यांनी सगळ्यांनीच लावले. दीपक वगैरे यांनी सगळ्यांनी लावले. तर चला मित्रांनो, आता तर भात लावून झालेला आहे आपला आणि आपण चाललेलो आहोत नदीवरती अंग धुवायला, म्हणजे पोहायला चाललो आहेत. आणि चला आता नदीवरच भेटूया. तर मित्रांनो, हा आमचा ग्राउंड हे बघा, इथे पिच आहे. आणि असा मस्त जेव्हा क्रिकेटच्या मॅचेस चालू होतील तेव्हा पण मी ते व्हिडिओ बनवेन. खूप मस्त ग्राउंड आहे आमचा, मस्त डोंगरावर आहे. चारी बाजूने असं डोंगरांनी वेढलेला ग्राउंड आहे. बघताय मस्त सुंदर असं. आणि जेव्हा सूर्यास्त होतं तेव्हा मस्त सीन दिसतात आमच्या ग्राउंडवरून. काय मधमाशीचं पोळ आहे मित्रांनो. आता आपण फायनली पोहोचलेलो आहे नदीवर आपल्या. हे बघा, ही आमची नदी गाडे नदी. आणि आता तू आपण पाहणार आहोत मस्तपैकी थोडेसे. टाकली बघा, जास्त खोल नाही आहे, कमरे एवढंच पाणी. कमरे एवढं पण नाही, थोडंसं कमी होतं पाणी. त्याच्या आधी निलेश दादा यांची आज लावून झालेली आहे, पूर्ण झालेली आहे. निलेश दादा, काय सांगशील, कसं वाटतं तुला? अंग दुखतं बोलतो पूर्ण. सुरुडी लागल दगड आहे तिथं. सुरू मार. तू नाही का पोहत? आईला हा बघ, कोण आहे? दीपक. टाक. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेणेकरून अजून आपल्या व्हिडिओज येणार आहेत. खूप सारे व्हिडिओज बनवायचे आहेत आपल्याला, तर ते येतीलच. आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि लाईक करा. व्हिडिओ आवडत असेल कमेंट करा, काय सांगा काय असेल तर कमेंट करून आम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते. आणि चला, बाय बाय.